नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत खतखत करच पळूया. हाका गजबजा रांदे आणि सगळे बी म्हणतात. खतखत करच्याक आमकां जाय 1 वाटी सोय, 1 वाटी तोरी डाळ, 4 ते 5 सुकी मिरसांग, 15 ते 20 तेफळ, 1 चमचो कोथिंबीर, आमसाण, हळदी पिठो आणि थोडीशी मीठ. भाजे भितर आमकां जाय घोसाळे, तवशे, भेंडे आणि कडगी. तोरी डाळ अर्ध तास उदका भितर भिजवून कुकरा भितर 1 सिटीकन शिजवून घेतला. त्याच्यानंतर मसाल्याची तयारी करूया. त्याच्या खातीर मिक्सर आयदनात सोय, सुकी मिरसांग, हरवी कोथिंबीर, हळदी पिठो, आमसाण आणि थोडेशे उदक घालून गंध मसाला वाटून घेऊया. हो आमगेल वाटील मसालो. घोसाळे बरेकन धुवून शिरी कापून होड तुकडे कापून घेवका. आम्ही हांगा 2 घोसाळे घेतला. तवशाच बी साली काढण्याशी होड तुकडे कापून घेवचे. आम्ही हांगा 1 तवशी घेतला. भेंड्याच बी होड फोडी घेवकात. आम्ही हांगा 5 भेंडे घेतलात. निरपणस बी भायली साली काढ होड फोडी कापून घेवका. आम्ही हांगा 1/4 म्हणजे पाव निरपणस घेतला. घोसाळे, भेंडे, तवशे आणि निरपणस कापून रेडी असा. आता शिजवून घेऊया. त्याच खातीर एक कुकरा भितर कापील सगळी भाजी घाल्या. तातूंत अर्ध पेल उदक आणि 1 चमचो मीठ घाल्या आणि हे कुकर धापून होड गॅस कन 1 सिटी कन शिजवून घेऊया. वली तेफळ जरा धाडून घेवकात. ताजेन ताजी फ्लेवर बरो येता. वली तेफळ ना जाल्यार सुकी तेफळ बी घेतल्या जाता. ती बी जरा उदका भितर भिजवून धाडून घेवकात. आता खतखत करचे आयदन गॅसावेर दवन गॅस ऑन करून घेवका आणि तातूंत भितर शिजेल सगळी भाजी घालका. आता तातूंत वाटून दवरील मसाला घालका, धाडेल तेफळ घालका, शिजेल डाळ घालका आणि डाळ आणि मसाल्याक पुर जावं तितले मीठ घालका. रांदे पातळ दिसल्यार थोडे उदक घालून घेऊन सगळे बरेकन मिक्स करून धाकण धापून 1 गजगज येवचे दिवका. वली तेफळ घाल्ल्यान ह्या रांदेक तेफळा फ्लेवर बरो येता. ह्या रांदेक भाजे प्रमाण आमकां जाय तशी जास्त कमी केल्या जाता. हातूंत किरली बी घाल्यार बरें लागता. गजगज येईल की गॅस बंद करा आणि आमगेल खतखते रेडी आसा. तुम्ही बी हे खतखते म्हळ्यार गजबजा रांदेत घरात ट्राय करा आणि कसाल म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.